यू ऑल. तर आज आपण काय बघणार आहोत, मॅथ्स मास्टरी. सो वेलकम टू मॅथ्स मास्टरी कोर्स. मॅथ्स मास्टरी मधला आज कुठला पॉईंट बघणार आहोत, मल्टिप्लिकेशन. ओके, तर आपली मेथड काय असणार आहे, पहिल्यांदा आपण काय बघणार मेथड. ओके, आणि नेक्स्ट त्याची प्रॅक्टिस करणार. ओके, सो लेट्स गो टू द मेथड. ओके, आता आपण मल्टिप्लिकेशनचं प्रॅक्टिस करताना आपण नेहमी याला दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड करणार. किंवा कुठलं पण मॅथ्सचं ऑपरेशन आपण बघणार असो तर त्याला आपण दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड करणार. पहिली का असणार स्पेसिफिक आणि दुसरी का असणार जनरल. ओके, तर आपण बघूया कसं त्याला कॅटेगराईज करणार आपण. ओके, मल्टिप्लिकेशन इज किंवा कुठलं पण ऑपरेशन असू दे, आपण त्याला किती पार्टमध्ये डिवाइड करणार, दोन. ओके, फर्स्ट वन असणार आहे स्पेसिफिक आणि सेकंड वन काय असणार आहे, जनरल. ओके, स्पेसिफिक मध्ये परत आपण त्याला डिवाइड करणार आहे. फर्स्ट असणार आहे मॅजिक विथ 11 अँड मॅजिक विथ 12 to 19. अगेन मॅजिक विथ 11 याला आपण किती कॅटेगरीमध्ये डिवाइड करणार आहे, तर त्याच्या तीन कॅटेगरी असणार आहे. तीन कॅटेगरी कुठल्या, टाईप 1 मॅजिक विथ 11, टाईप 2 अगेन, अँड थर्ड काय असणार आहे, जनरल मल्टिप्लिकेशन विथ 11. ओके, तर आपण पहिला फर्स्ट टाईप बघूयात. की फर्स्ट टाईप मध्ये आपण काय बघणार आहे, मल्टिप्लिकेशन ऑफ टू डिजिट नंबर विथ 11. बट कुठले दोन डिजिट असं कुठल्या दोन डिजिटचं आपण मल्टिप्लिकेशन बनणार आहे, की त्या दोन डिजिटचे ऍडिशन किती असले पाहिजेत, एक तर इट इज इक्वल टू 9 और लेस दॅन 9. ओके, तर त्या दोन डिजिटचे ऍडिशन किती असणार आहे, एक तर 9 पेक्षा कमी असायला पाहिजे किंवा 9 एवढे असायला पाहिजेत. ओके, मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतोच. फॉर एक्झाम्पल आपल्याला कितीचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे, 23 इंटू 11 याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर आपण पहिलं कुठल्या टाईप मध्ये, टाईप 1. ओके, मल्टिप्लिकेशन ऑफ टू डिजिट नंबर विथ 11, त्यातला टाईप नंबर 1. ओके, दोन डिजिटचं आपण ऍडिशन बघणार आहे, मल्टिप्लिकेशन बघणार आहे विथ 11. या दोन डिजिटचे ऍडिशन किती येणार आहे, 2 + 3 इज इक्वल टू 5. इट इज लेस दॅन 9. ओके, या टाईप मध्ये आपण काय बघणार आहे, या दोन डिजिटचे ऍडिशन किती असणार आहे, एक तर 9 एवढे असणार किंवा 9 पेक्षा कमी असणार आहे. ओके, तर बघत आपण आता जस्ट मी रफ करतो फॉर तुमचं कन्फ्युजन होईल. ओके, आता जेव्हा कधी पण दोन डिजिटचं मल्टिप्लिकेशन आपण 11 बरोबर करणार आहे आणि ज्यांची ऍडिशन हे 9 पेक्षा कमी येणार, त्या दोन डिजिटची ऍडिशन ही 9 पेक्षा कमी येणार आहे, तर त्याचा आन्सर किती असणार, नेहमी लक्षात ठेवा, हे 3 डिजिट असणार. हे किती असणार आहे, 3 डिजिट. ओके, हे किती असणार आहे, 3 डिजिट असणार आहे. लक्ष द्या समोर सगळ्यांनी. पहिलं डिजिट हे किती असणार, 2 असणार, आणि लास्टचं पण डिजिट किती असणार, 3 असणार. ओके, आणि हे जे मिडलचं जे डिजिट असणार आहे ते कुणा एवढं असणार आहे, या दोघांच्या ऍडिशन एवढं. समजलं. ओके, आपण कुठल्या टाईप मध्ये, टाईप स्पेसिफिक मधला कुठला टाईप, तर फर्स्ट टाईप मॅजिक विथ 11, आणि त्या मॅजिक विथ 11 मधला फर्स्ट टाईप. ओके, मल्टिप्लिकेशन ऑफ टू डिजिट नंबर विथ 11. ओके, आपण दुसरं एक्झाम्पल बघूया, 54. ओके, क्रायटेरिया चेक करायचा, या दोघांची ऍडिशन 9 एवढी असायला पाहिजे किंवा 9 एवढी असायला पाहिजे किंवा 9 पेक्षा कमी असायला पाहिजे. ओके, 5 + 4 9. ओके, तर यांचा आन्सर किती असणार आहे, 3 डिजिट मध्ये पहिलं डिजिट कोण असणार, 5, लास्ट डिजिट कोण असणार, 4, आणि मिडलचं डिजिट कोण असणार, या दोघांची ऍडिशन. ओके, तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो. पण समजा आपण कॅल्क्युलेटर ओपन केलं, 54
into 11, 594. Okay. Again, 32 into 11. Okay. फर्स्ट डिजिट काय असणार आहे आन्सरचं 3, लास्ट डिजिट 2 आणि मिडल डिजिट कोण असणार 5. ओके, क्रायटेरिया लक्षात ठेवायचा नेहमी. नेक्स्ट 43. याचं ऍडिशन किती असणार आहे, सॉरी याचं मल्टिप्लिकेशन विथ 11 किती असणार आहे. फर्स्ट डिजिट 4, लास्ट डिजिट 3, मिडल डिजिट 7. समजलं ती झाली याची टाइप 1 मल्टिप्लिकेशन मधला, स्पेसिफिक मधला टाइप 1, मॅजिक विथ 11 मधला टाइप 1. ओके, नेक्स्ट आपण त्याची मेथड बघितली. आता आपण काय बघणार, प्रॅक्टिस. ओके, सगळ्यांचा कन्सेप्ट क्लिअर झाला. आता आपला प्रॅक्टिस टाइम हा. आता प्रॅक्टिस करण्यापूर्वी ओके, ही लिंक तुम्हाला शेअर केलीच जाईलच, बट प्रॅक्टिस करताना तुम्हाला गॅप फिल करायचा आहे. ओके, करेक्ट आन्सर तुम्हाला फिल करायचा आहे आणि पेन अँड पेपर यूज करायचा नाही. हे सगळं कसं सॉल्व्ह करायचं आहे ओरली. तर आपण बघूयात. टाइम किती 2 मिनिट दिलाय. तुम्हाला किती सम सॉल्व्ह करायचे, किती प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे 9. ओके, 22 into 11. फर्स्ट डिजिट कोण असणार 2, लास्ट डिजिट पण 2 असणार, मिडल डिजिट कोण असणार या दोघांची ऍडिशन 4, 2. नेक्स्ट 90 into 11. फर्स्ट डिजिट 9, मिडल डिजिट 9 plus 0 9, लास्ट डिजिट 0. नेक्स्ट 33 into 11. फर्स्ट डिजिट 3, मिडल डिजिट 6, लास्ट डिजिट 3. 43 into 11. फर्स्ट डिजिट 4, मिडल डिजिट 7, लास्ट डिजिट 3. 71 into 11. फर्स्ट डिजिट 7, मिडल डिजिट 8, लास्ट डिजिट 1. 34 into 11. फर्स्ट डिजिट 3, मिडल 7, 4. 45 into 11. 4, 9, 5. 53 into 11. 5, 8, 3. 81 into 11. 8, 9, 1. ओके, टाइम किती 1 मिनिट तुम्ही 9 मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह केलंय. चेक करा. ओके, वेल डन. सो थँक्यू फॉर वॉचिंग. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, मेथड समजून घ्यायची आणि प्रॅक्टिस करायची. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण स्पेसिफिक मधला मॅजिक विथ 11 मधला कुठला टाइप बनवणार आहोत, टाइप 2. ओके.